दोन आठवड्यांवर येऊन ठेपलेल्या पैठण येथील नाथषष्ठी यात्रा महोत्सवाच्या नियोजनासाठी सोमवारी तहसील कार्यालयात अपर जिल्हाधिकारी डॉ अनंत गव्हाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध विभागाच्या अधिकाऱ्यांची प्रशासकीय बैठक घेण्यात आली. यावेळी नियोजनासंदर्भात डॉ गव्हाणे यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या बैठकीला उपविभागीय अधिकारी स्वप्नील मोरे, तहसीलदार दत्तात्रय निळावाड, मुख्याधिकारी संतोष आगळे, सार्वजनिक बांधकाम कार्यकारी उपअभियंता राजेंद्र बोरकर, नाथ संस्थांचे कार्यकारी विश्वस्त दादा बारे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल, पोलीस निरीक्षक किशोर पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. 23 मार्च ते 25 मार्च दरम्यान महाराष्ट्रातील क्रमांक 2 ची यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराज नाथषष्ठी उत्सव होतोय. 2 वर्षापासून कोविडमुळे रद्द झालेली ही यात्रा 3र्या वर्षी भरत असल्याने वारकरी भाविक भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नाथषष्ठी संदर्भात नियोजन, भाविकांसाठी घेण्यात येणाऱ्या सुविधा यावर चर्चा करण्यात आली. ज्या संभाव्य अतिवृष्टी, यात्रा मार्ग, गोदावरी वाळवंटा स्वच्छता, जल, रस्ते, प्रदक्षिणा मार्ग, रहाट पाळणे, मंदिर परिसरात देण्यात येणाऱ्या सुविधा, अतिक्रमण, वारकरी फडासाठी जागा, गोदावरीत होणारे प्रदूषण, एसटी महामंडळाच्या जादा गाड्या, आरोग्य विभागाची तयारी, नगर परिषदेकडून करण्यात येणारी विविध कामे या विषयावर सविस्तर चर्चा करून अधिकाऱ्यांनी तातडीने कामाला लागावे अशा सूचना देण्यात आल्या. तसेच अपर जिल्हाधिकारी डॉ अनंत गव्हाणे यांच्यासह उपविभागीय अधिकारी स्वप्नील मोरे, तहसीलदार दत्तात्रय निळावाड, मुख्याधिकारी संतोष आगळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेंद्र बोरकर, प्रफाटक डॉ भारत चौहान, अश्विन गोजरे, व्यंकटी पापुलवार, अशोक पगारे यांच्या पथकाने नाथ समाधी मंदिर, गावातील नाथ मंदिर, यात्रा परिसरातील वाळवंट, यात्रा मैदान, दक्षिण काशी मैदान आदी भागांची पाहणी केली. गौतम बनकर, MCN न्यूज, पैठण. पैठण येथे 23 ते 25 मार्चच्या दरम्यान सालाबादाप्रमाणे यात्रेचा महोत्सव आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पैठणला सर्व प्रशासकीय विभागांची बैठक घेतली. याच्यामध्ये 23 तारखेला नाथषष्ठीचा मुख्य कार्यक्रम, 24 तारखेला रात्री सप्तमी छबिना पालखीचा कार्यक्रम आणि 25 मार्चला कालाष्टमीनिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम, अशा कार्यक्रमांचं दरवर्षी आयोजन होत असतं आणि त्यानिमित्तानं वेगवेगळ्या प्रशासकीय विभागांची जी भूमिका असते त्या दृष्टीनं सर्व संबंधितांना आज पैठण तहसील कार्यालयामध्ये बैठक घेऊन सूचना दिलेल्या आहेत.